मोगाच्या भावा बहिणीनो, एका माणसाची बाईल असलेली ना ती बिशप हाऊसात कुकचे काम करत असलेली आणि बिचारो तिचो घोव ना बिचारो गरीब असलेलो, खैसून तरी मुळा जंगलातून मुळा हाडत असलेलो, आळंबी हाडत असलेलो, करवांदा हे फणस बिनस वाळका कोणाची चुरून बिरून सगळे हाडत असलेलो आणि कसे तरी आपल्या एक चेडो असलेलो तेका ते भुरग्यांचे बायलेचे पोट भरत असलेलो. पण फादरीन तेका म्हटले बिशप हाऊसात त्याच्या बायलेक बिशप हाऊसात लायले कामाक आणि हळूच बिशपाक सांगितले म्हाका काय अनाइनमेंट जाय, ह्यो काय कमत ना काय ना मॅड आसा आणि हे आसा. मग त्याच्या बायलेंक ना केस केली, अनाइनमेंटसाठी केस केली. ज्युडिशियल विकार जो असता ना मॅरेज ट्रायब्युनल त्यासर केस केली आणि ज्युडिशियल विकार आणि बिशप एक आणि बायलेन किती सांगितले फादरीक आणि बिशपाक ज्युडिशियल विकार तुमका डिवोर्स मिळता. त्या बायलेंक ना लेटर लिहिले, अनाइनमेंटचे ॲप्लिकेशन केले आणि सांगितले की म्हाका अनाइनमेंट जाय आणि बिशप आणि ज्युडिशियल विकार त्यांनी दोघांनी मिळून ना तेका अनाइनमेंट दिले आणि त्या बिशपान तेका थंयसर दवरले काम करूक आणि मागीर का ना त्या ज्युडिशियल विकार असलो ना त्याच्या भावा वांगडा का ना काजार केले. तो पण त्याचो भाव पण ज्युडिशियल विकारचो भाव पण का ना ह्यो असलेलो डिवोर्सी असलेलो, दोघांचे काढले. पण ह्यो बिचारो असलेलो गरीब, ह्यो भुरग्यांक पळयत असलो, बायलांक पळयत असलेलो. बायलेन केस किती केली, माझो घोव खोळो आसा, काय पैसे कमयत ना काय ना, बिचारो काय जॉब बीब काय नसलेलो. तो बिचारो मुळा हाडत असलो, करवांदा वाळका हे कोणाची मजुरी करत असलो, हे करत असलो. बिचारो गरीब असलो, इमानदार असलो आणि त्यांनी कसे तरी आपल्या बायलेचे आणि बरं सॅक्रेमेंट हे केले, सॅक्रेमेंट प्रमाणे तो आपले काम करत असलो. परंतु फादरने बिशपानं गेला आणि ज्युडिशियल विकारानं दोघांनी गेम केली आणि एका अनाइनमेंट दिलं. ह्याच्यात टकलेत किती असलेले हेंका दाखायचे. एक दीस बिशपाक आणि ज्युडिशियल विकारकांना एक दीस का तो गेलो बिशप हाऊसात की माझ्या अशा अनाइनमेंट चुकीचे केलेले असा. ते तिथलो मनीस कोण असलो म्हटलं गेट आउट, बिशपाक काय मिळवचे ना काय असे 2-3 वेळा केले आणि एकदा ज्युडिशियल विकार केलो, हे तुम्ही चुकी केलेली असा, हे केलेले असं त्याने म्हटलेलं आहे. तो गेट आउट, गरीब असलो तो गप राहिलो. तेका राग येलो. एक दीस किती केले त्याने पळयले सगळी का ना रिक्की केली. बिशप आणि ज्युडिशियल विकार जेन्ना असलेले बिशप हाऊसात, व्हडल्या बिशप हाऊस असता 5 करोडचे का ना बिशप हाऊस असताना थंयसर दोघां मिटींग कितें करत असलेली. हेणे कितें केले, त्यांचे जे वॉल असलेले व्हडले वॉल उडी मारली, आत गेली काय तांकां उडले आणि त्याने धनुष्यबाण बनवलो असलेलो, स्वतःचो धनुष्यबाण, जुनो धनुष्यबाण आसा का ना तो बनवलेलो. पैसे नसले त्याच्याकडे कधी करूसाठी धनुष्यबाण असो. पहिलो धनुष्यबाण का ना असं मारलो, बिशपच्या का ना हैसर लागलो, जसं जेजूक लागता का नाही सर मारलो. बिशप मरूक ना परत लागलो तेका. दुसरो बाण घेतलो का ना असं का मार ज्युडिशियल विकार असे मारले का ना त्या काय सर लागतो पडलो, त्यांना का ना काय जाऊ ना. मगीर केस सगळी का ना हे झाली त्यांची, किती झालं कशामुळे झाले आणि झाल्यानंतर सगळे झाले. मगीर काय पोलीस परत CBI त्यांची इन्क्वायरी झाली. मगीर कळालं की बिशप आणि का ज्युडिशियल विकार का ना हेच हरामखोर असलेले काय, ह्यांनीच मुद्दाम त्यांचे अनाइनमेंट केले. सॅक्रेमेंट कोणाची चोडूचे नसता. बिशप किंवा हे कुठलेही काजार असता ते सॅक्रेमेंट झालेले असता, ते का ना कसलेही काजार असून दे त्यांनी तोडूचेच ना. असे का ना फादर अलिस डिमोलान का ना 30 अनाइनमेंट तोडले असतात, चुकीचे तोडलेले असतात आणि त्याने माझे का ना अनाइनमेंट करूक ना. ही कहाणी असा पहिली. ओके.